कॉलेज करून बघितलं, भरती करून बघितली, सगळं केलं, काय डोक्यात येईना, सगळं डोक्यातून विषय काढून टाकला आणि नोकरीचा विषय म्हटला तर तिथं तुमच्याकडे रिझ्यूम मागितला जातोय, तुमचं एज्युकेशन मागितलं जातंय, तुमच्याकडं अनुभव मागितला जातोय. पण एखादा व्यवसाय कराय हे काय मागितलं जात नाही, त्याला डोक्याचं स्किल लागते आणि हे गोल. सपला विषय चालू.